नमस्कार. कारवार प्लस कोकणी चॅनलाचे तुमगेले स्वागत. आत पळया आजचे मुख्य खबरो. गणराज्योत्सव साधेपणान साजरो करचो जिल्हाधिकारी डॉक्टर हरीश कुमार. हेल्मेट मास्क वापरून जाल्ल्या कडच्यान दंड वसुली. भीक मागच्या मानसिक महिलाक अनाथाश्रमात भरती. एकतर्फी प्रेमातल्यान गोळीबाराची घटना. ज्येष्ठ यक्षगान कलाकार सुब्रा भट विधिवश. आत पळया आजचे सविस्तर खबरो. भीक मागच्या मानसिक महिलाक अनाथाश्रमात भरती. जोयडा. फाटल्या 1 महिन्याच्या जोयडा तालुक्यात आजूबाजूच्या गावात भीक मागून पोट भरची 2 बायलांक पोलीस खात्यान आणि गावच्या लोकांच्या सहकार्यान सिद्धापूर अनाथाश्रमात धाडले. गेल्या खूप दिवसांच्या जोयडा बस स्टँड तसेच कुंभारवाडा गावात ही दोघी मानसिक अस्वस्थ अशी बायला पिन भीक मागून पोट भरताली. सिद्धापूरचो श्री नागराज नायक हेमगेले आश्रयधाम नावाचे अनाथाश्रमात धाडचे काम DYSP शिवानंद चलवादी हेमगेल्या मार्गदर्शनान जाले. या वेळार जोयडा CPI बाबासाहेब हुल्लणमर, PSI लक्ष्मण पुजार आणि इतर सहकारी हजर आशिल्ले. कोविड महामारी लागून या वर्षाचो गणराज्योत्सव साधेपणान साजरो करचो. जास्ती लोक जमचे ना हेची काळजी घेवची अशी माहिती जिल्हाधिकारी डॉक्टर हरीश कुमार यांनी सांगले. शुक्रवारा जिल्हाधिकारी कचेरीच्या सभांगणात घेतिल्ल्या सभेत 26 जानेवारी साजरो करच्या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानावयल्यान तेमी उलयताले. या वर्साक शाळा कॉलेजाच्या विद्यार्थ्यांक परेडात सामील करून घेऊ नका आणि सांस्कृतिक कार्यक्रम करचू नका असे तेमी सांगले. प्रत्येक खात्याच्या अधिकाऱ्यान या आदेशाचे पालन करू जाय. प्रत्येक सरकारी कर्मचाऱ्यान या कार्यक्रमात हजर राहू जाय. कोणी रज घालू जायना अशी ताकीद दिली. या वेळार पोलीस वरिष्ठ अधिकारी S बद्रीनाथ, उपविभागाधिकारी विद्यार्थी चतरंगी आणि वेगवेगळ्या खात्याचे अधिकारी हजर आशिल्ले. हेल्मेट मास्क वापरून जाल्ल्या कडेच्यान दंड वसुली. शिरसी उपविभाग DYSP रवी D नाईक हेमगेल्या नेतृत्वान शिरसी, येल्लापूर, मुंडगोड तसेच सिद्धापूर तालुक्यात सगळ्या ठाण्यावयले CPI, IP, PSI, HRP आणि इंटरसेप्टर कर्मचारील्या सहयोगान हेल्मेट, ड्रायव्हिंग लायसन अशा वाहन कायद्याचे उल्लंघन करतल्या दंड वसूल केलो. या कर्मचाऱ्यान शिरसीत सगळे 331 प्रकरणां दाखल करून 1,65,000 दंड आणि बाईक चालना परवानगी रद्द करची शिफारस RTOक दिली. वाहन अपघातात नियंत्रण हाडसाठी हो क्रम घेलो असे DYSP रवी D नायक यांनी सांगले. या वेळार विनामास्काच्या लोकांचेर 68 प्रकरणां दाखल करून दंड वसूल केलो. एकतर्फी प्रेमातल्यान गोळीबाराची घटना. अंकोला. लग्नाघरात बंदुकीची गोळी मारिल्ली घटना अवर्सा सकलबेन ग्रामात लग्नाच्या पयले दिसाक सकाळपराक 4 वताना अचानक बंदुकीचो फार जाल्ल्यान सगळे लोक काकाबूल जाले. सुदैवान कोणाक काय जाले ना. दुग्गनबैल गावचे दिव्या ह्या चलिले लग्न केणी गावचो प्रकाश नावाच्या चल्याबरोबर ठरिले. वधू चली लग्नाक म्हूण बापोल्याल्या घरा येवन आशिल्ली. सकाळपराक 4 वताना जोरान आवाज येतरेत मोबायल चार्जर लायिल्लो स्फोट जाल्लो उरतलो म्हूण पळयले. येवन पळयल्यार खिडकीची काच फुटिली आणि कोणी तरी धांवन गेलो म्हूण खात्री जाली. सगळे कुटुंब भिवून गेले. लग्ना दिवस कितें अनाहूत घडचे नाका म्हूण कुटुंबान पोलिसाल्या बंदोबस्तांत लग्न केले. घटनास्थळाक जिल्हा पोलीस वरिष्ठ अधिकारी शिवप्रकाश देवराजू हेमी आरोपीलो तपास करतात. अशा एक बाजूच्यान कळून येला की ज्या आरोपीले नाव तेमकां कळला त्या आरोपील्या भावान स्टेशनाचेर कंप्लेंट दिली आसा की तो आपणाल भाव बेपत्ता जालास म्हूण. कशें जालें तरी ही घटना एकतर्फी प्रेमांतल्यान घडला अशी तक्रारदाराली म्हणणे आसा. ज्येष्ठ यक्षगान कलाकार सुब्रा भट विधिवश. होन्नावर. ज्येष्ठ यक्षगान कलाकार सुब्रा भट वय 71 हेमी देवादीन जाले. ते गुंडबाळ मेळाचे मुख्य कलाकार आशिल्ले. चिठ्ठाणी शंभू हेगडे हेमचे बरोबर पार्ट करताले. तसेच हास्यपात्रा बरोबर इतर पार्ट करताले. हेमी इडगुंजी, कोळगीदीस, सालिग्राम, बच्चगारू आणि शिरशी मेळात काम करताले. तेमी मागासवर्गीय लोकांक यक्षगानाचे मार्गदर्शन दिताले. तेमगेल्या या कलेक यक्षगान अकादमीन हेमगेली खूप प्रशस्ती मेळिल्ली आसा. हेमगेल पश्चात तेमगेल धर्मपत्नी, 2 चले आणि 1 चली असो परिवार आसा. इतल्यान
आजचे कारवार प्लस कोंकणी बातमीपत्र हिंगा सोंपता. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कॉमेंट करच्याक विसरू नका. कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचे पुराय अपडेट मिळण्यासाठी कारवार प्लस कोंकणी चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा. धन्यवाद.